भेटला? दाखव आता दाखव. मोठा मोठा. अरे मोठा माझ्या पायाखालनं गेला. बघ मोठा बघ एवढा मोठाच आहे हा. फिमेल आहे फिमेल. नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही किरव्यानं जाणार आहोत. बगी घेतली आहो आणि काढू आहेत. थोडंसं लय भेटलं नाही, काढू पण लय झालं नाही. आणि आता जाता आहो किरव्यानं. काय भेटलं तर दाखवता. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, स्किप नका करू. चौघजण जात आहो. मी आहे, श्रवण आहे, जिगू आणि संकेत आहे. पुढे गेलं ते. तर मित्रांनो, इकडं संकेत आहे, इकडं जिगू आहे आणि वरनं पाऊस पडत आहे. पाऊस पण आला मित्रांनो. मित्रांनो, संकेतला लागला वाटतं. दाखव. आहेस ना आगडे म्हणून ठेवा मित्रांनो. हा बघा, आंगडी मोड. पानावर ठेव आगडे म्हणून. पहिलाच भवानी संकेतला लागले मित्रांनो. जिगू कुठे गेला? तर मित्रांनो, हा बघा पेंड्यान ठेवला. अशी आमच्या इकडे ठेवतात पहिला लागल्यावर. संकेत हाय. तर मित्रांनो, का लाग नाही आता. ते मित्रांनो, जिगूला भेटला बगीचा. दाखव. वाताळी वाहवत आहे. हा बघा, एकच कांगडा आहे. धर. तिकडं हात लाव. तो बघ धावतात. गळ टेकल्या तिथनं बिलातनच रेपटवत आला. मी बोललो संकेतला इथे लाव दे. माझा अंदाज ते चुकला. अरे उलट मासा पाण्यावर येतात. तसं वाटतं मोठा मासा येत आहे. तू काय गिरवा मी पकडलो नाही. गेला कुठे तो? एवढा धावत आला वरनं. मित्रांनो, भेटला तिथला. कधीपासून येत होता. एक आंगडा आहे ना रे. ओके, बारकी साईज मिळतंय. तीनच. तर मित्रांनो, एक लागलाय.
दाखव. मगापासून थोडीशी मोठी साईज वाटत आहे. हो धर पकड. पकड ना पकड ना आता पकड. चावला पण नसता. भेटला. बघीला काठी कुठे गेली? हाय हाय काठी आहे. बघीला तर मित्रांनो हा बघा बगीला आला. बघा बघी नुसता सुटत होता म्हणून हातान पकडला जिगून. उगे मला डसायचा बा. मित्रांनो संकेतला किलो आलाय. गल तोडला का काय? मोठ्यातली साईज जाऊन संकेत नाम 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 नाम. मी पकडले नाही मी 50 किती पकडले. आता नंतर बघायला लागतील. तिकडं पायाकडं पायाकडं. हा. वरच्या अजून बघ रे. घे घे किरवाचा आहे. भेटला. दाखव आता दाखव. मोठा मोठा. अरे मोठा माझ्या पायाखालनं गेला. बघ मोठा बघ एवढा. मोठाच आहे हा. फिमेल आहे फिमेल. इंग्लिश बाई आहे बाई. तर कुर्ला भेटला एक. कुर्ली कुर्ली. तर मित्रांनो संकेतला लागला एक. अरे मुंगीच्याहून मोठा आहे तो. ना मुंगीवर 5 जणांचं मुंगी मारायची. दाखव रे. हा बघा मित्रांनो. ह्याला पेंद्या धरणार पण नाही. बघ नाही. तर मित्रांनो हा बघा किरवा आला. दाखव. हा बघा किरवा आला किरवा. मगच तर कसा वाटताय. इकडे खाली धर. हा बघ इकडे हे गेलाय फाटले. त्या तांगड्या बा आल्यात बार. घेतला. दाखव केवढा आहे. व्हिडिओ काय काढलंय. काढले म्हणजे असा इथं धरला तर चावल काय रे. नको रिक्स नाही घ्यायची. मित्रांनो गोठणीवर आलो. तर मित्रांनो हा बघा ढवाशी आलो. पाणी तरी पण कमीच आहे आज. जेगोचा एक गेला तो सुकाट वाहून गेला. काठी पण गेली वाहून किरवा पकडताना. तो आता असाच फिरतोय.
तर संकेतला भेटला काय माहित नाही. भेटला काय रे? काय करतायस मग? इकडं कुठं असा भार किरवा भेटायला हवा ना फिरत फिरत. तर मित्रांनो आता मी घरात जायची तयारी करता. तर याच्यावरती नाही माप किरवी भेटली बघा. दाखव. तर मित्रांनो आता दाखवतो तुम्हाला किती भेटली ती. हा ही बघा मित्रांनो. एवढीच आहेत. काढू का एक काढू? कशाला? तर मित्रांनो आता व्हिडिओ संपवत आहो. आता घरी जात आहो. किरवी पण नाही आता लागत, गलालाच नाही लागत आहेत. तर आता संपवत आहो. आता व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. टाटा बाय बाय. टाटा कर.